शेतकऱ्यांच्या डोक्यावरील संकट आता थांबता थांबेना अमरावतीत पुन्हा वादळी वाऱ्यासह गारपीटमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अमरावती जिल्ह्याच्या काही भागात आज सकाळी पुन्हा पावसाने जोरदार हजेरी लावली. मोर्शी तालुक्यातील नेर पिंगळाई परिसरातील अखतवाडा बरानपूर परिसरात आज सकाळी 6 वाजताच्या दरम्यान वादळी पावसासह आलेल्या जोरदार गारपिटीमुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये तूर, हरभरा, गहू, संत्रा, कपाशी आदी पिकांना जबर फटका बसला आहे. तर नेर पिंगळाई ते अखतवाडा रस्त्यावर वादळामुळे झाडे पडल्याने काही वेळ रस्ता बंद झाला होता. 9 वर्षाच्या तोंडावरच 8 दिवसापूर्वी विदर्भातील अनेक जिल्ह्याला अवकाळी पावसासह गारपिटीने झोडपले होते. यात शेतपिकांचं मोठं नुकसान झालं होतं. अमरावती जिल्ह्यातील तिवसा, मोर्शी, वरुड, चांदूर, बाजार आदी तालुक्यांना याचा फटका बसला. या अवकाळी पावसाला 8 दिवस होत नाहीत तोवर आज पुन्हा एकदा या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. आजच्या 4:45 सुमारास अवकाळी पावसाने गारांनी जी दमदार हजेरी लावली यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. गहू, चणा त्यानंतर असं बरेचसे पीक आहे की ज्याला या वादळी वाऱ्यांचा तडाखा बसलेला आहे. या पिकाचं जे झालेल्या नुकसानाचं योग्य सर्वेक्षण करून शासनाने योग्य असा मोबदला आम्हाला द्यावा अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी गावातून होत आहे.